देख रहे हैं क्राइम इंडिया न्यूज, खबर के अंदर का सच। हम आप पर हुए जुल्म का करेंगे खुलासा। कोरोनाच्या वाढत्या प्रभावाची दखल घेत नागरिकांनी अधिक सतर्कता बाळगणे गरजेचे असून नागरिकांचे आणि कर्मचाऱ्यांचे हित लक्षात घेऊन नगर परिषदेतील प्रत्येक कर्मचाऱ्यांची रॅपिड अँटीजेन टेस्ट करण्याचे निर्देश नगराध्यक्ष सुनील मेंढे यांनी मुख्याधिकारी विनोद जाधव यांना दिले। तसेच कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाला आळा बसावा म्हणून नगरपालिकेत येणाऱ्या प्रत्येकाचे थर्मल स्कॅनिंग करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे। कोरोना पार्श्वभूमीवर नगर परिषदेत घेतलेल्या आढावा बैठकीची माहिती देताना खासदार सुनील मेंढे म्हणाले, शहरातील कंटेनमेंट झोन मध्ये अधिक काळजी घेणे गरजेचे असून तिथे दैनंदिन निर्जंतुकीकरण करावे, तसेच मास्क न वापरणाऱ्या नागरिकांना दंड करणे व गर्दी होणाऱ्या ठिकाणी संबंधितांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत। या दरम्यान पावसाची शक्यता गृहीत धरून नाले सफाई आणि पाणी साचून राहणाऱ्या समस्येच्या दृष्टीने प्रत्येक प्रभागामध्ये नगरसेवकांच्या सहभागातून पाहणी करण्याची सूचना केली आहे। तसेच शहरातील भाजी मंडई परिसरात निर्जंतुकीकरण करण्याचे आदेश देखील दिले आहेत। ह्या बैठकीला नगराध्यक्ष खासदार सुनील मेंढे यांच्या सोबत मुख्याधिकारी विनोद जाधव, उपाध्यक्ष दिनेश भुरे, सभापती अशोक गोंडाने, नगरसेवक रुबी चड्डा, कैलास तांडेकर, बंटी मिश्रा, मंगेश वंजारी, मनोज बोरकर, पप्पू भोपे, अजीज शेख तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते। बीएस क्राइम इंडिया न्यूजच्या रोजच्या ताज्या बातम्यांकरिता यूट्यूब, वेबसाइट, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम वर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा। तसेच यूट्यूब वर आमच्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। सोबतच गुगल प्ले स्टोर वरून बीएस क्राइम इंडिया न्यूज ऍपला डाउनलोड करून रोजच्या ताज्या बातम्यांकरिता आमच्याशी जुळून रहा।